नमस्कार मित्रांनो, वेलकम टू सीझन 2 ऑफ बजेट बॅकपॅकिंग विथ धनश्री। ह्या वेळेस मी 5000 रुपये घेऊन आली आहे जोधपूरमध्ये। तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण शेवटीच कळणार आहे की मी या सगळ्या गोष्टी कशा एन्जॉय केल्या। आणि भाटुबाला सबस्क्राइब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राइब करा। चला हॉस्टेल आहे आणि ह्याचं एंट्रन्सच बघून असं झालंय की लाईक वेलकम टू जोधपूर। सो गाईज, हा आहे माझा डॉम आणि हा माझा बेड आहे। हा मिक्स डॉम आहे, मुलं मुली एकत्र राहतात इथे आणि इथे 372 रुपीज पर नाईटमध्ये मला हा डॉम मिळाला आहे। सो नाईस, अफोर्डेबल आणि सेफ्टी वाईज पण चांगला आहे, कारण गजबजलेला एरिया असतो हा। सो कधीही काही असं तुम्हाला अनसेफ नाही वाटणार। सुहाग की जागे पी के संग। सकाळचा चहा इज मस्ट। गुड मॉर्निंग गाईज, आज आहे पहिला दिवस आणि मी मस्त अशी तयार होऊन निघाली जोधपुरी नाश्ता करायला। मी आली आहे दाल पकवान खायला। तर बेसिकली हे आहे मैद्याची कडक रोटी, मोठी जी ताटा एवढी असते, त्याच्यावरती ते लोक डाळ टाकतात, मिरची टाकतात, एक प्रकारची चटणी आणि कांदा। सो बघूया आपण हे कसं लागतं। थोडासा असा चटपटीत फ्लेवर आहे, मस्त लागते, क्रिस्पी सोबत मध्ये असं डाळ। आहा, मी आली आहे मेहरानगढ़ फोर्टवरती आणि इथे 200 रुपीज एंट्री तिकीट आहे। तर आता एक्सप्लोर करूया मेहरानगढ़ फोर्ट। तन मेरो मन पियो को दो एक रंग एक रंग दो भय एक रंग। सो हे आहे इथलं फूल महल आणि हे बघून असं वाटतंय की त्या साईडला काहीतरी वेगळं आहे, म्हणजे खिडकीसारखं वाटलं मला सगळ्यात पहिलं बघताना। बट हे इथले आरसे आहेत आणि ते इतके स्वच्छ आणि सुंदरतेने जपलेत की खरंच मला असं वाटलं की मी आरपार बघतीये, पण ते आरसे आहेत। ही एवढी सुंदर भव्य पालखी बघून ना मला असं फील होतंय की प्लीज मला ह्याच्यात कोणीतरी बसून अख्खा किल्ला दाखवा। खूप सुंदर आहे। बंधूची हाईट बघा आणि माझी हाईट बघा। आपण हल्ली जसं पेंटिंगसाठी एक प्लेट वापरतो ज्याच्यात कलर मिक्सिंग करतो, त्या काळात असे हे शेल्स वापरले जायचे। तर वेगवेगळ्या दगडांपासून ते किंवा कुठल्या वस्तूंपासून ते कलर नॅचरल वेमध्ये काढले जायचे, ते इथं दाखवलं आहे आणि त्याची सगळी माहिती इथे आहे। हे रामायणाचं पेंटिंग आहे, इथून राम आले होते। हे राम सेतू आहे, हे अशोक वाटिका आहे जिथे सीताला ठेवलं गेलं होतं आणि ही लंका आहे, रावण। ह्या पिक्चरमध्ये एक गोष्ट मिसिंग आहे, ती म्हणजे फक्त सीता। त्यांच्या बांगड्या त्यांच्या खांद्यापर्यंत त्यांनी घातल्यात आणि हे लग्नानंतरच घालतात इथे जोधपूरमध्ये किंवा राजस्थानात।
क्या 100%? इधर है, दोनों कदम अच्छा आएगा। पिक्चर भले इसकी आप ले लेना, मना नहीं करूँगा मैं। कुत्ते मेरे काफ़ी यूनिक का वेरी डिफरेंट डिश। वैसे में वेस्टर्न वाला आएगा जो ओनली फॉर एक ही पहनते हैं। ओ हां बहुत सुंदर लग रहा है आपको, उस साइड फोकस करा। ह्या किल्ल्यातच मंदिर आहे जे तुम्हाला अख्खा किल्ला बघितल्यानंतर सगळ्यात शेवटी बघायला मिळतं. ह्या रस्त्यातून फक्त महिलाच का जातात? मी त्यांना विचारलं तर त्यांनी मला काही नीटचं कारण नाही सांगितलं. पण मला वुमेन नसल्याचं खूप असं ग्लॅड फील होतं आहे, कारण हा खूप सुंदर रस्ता आहे ॲज कम्पेअर टू जो खालच्या साईडून रस्ता आहे. कारण इथून एकदम क्लोज व्ह्यू मिळतो जोधपूरचा. खूप सुंदर किल्ला आहे. इथूनच तुम्हाला अख्ख्या जोधपूरचं ब्लू सिटीचा व्ह्यू मिळेल. मेहरानगड फोर्ट बघायला येत असाल तर मी सजेस्ट करेन की सकाळी लवकर या. किल्ला फिरायला तुम्हाला आरामात 2 तास तरी लागेल. सो जर लवकर आलात तर कोवळ्या उन्हातच तुम्हाला बघायला मिळेल अख्खा किल्ला. नंतर आता जसं ऊन वाढलं आहे तसं करपून निघेन मी असं वाटतंय मला. मी आली आहे जसवंत थाडा बघायला. तर इथले जे महाराजा होते, महाराजा सरदार सिंग, त्यांनी त्यांचे वडील महाराजा जसवंत सिंग ह्यांच्या स्मरणार्थ हे बांधलं होतं. त्यामुळे ह्याला जसवंत थाडा असं म्हणतात. आणि आता इथले जे मारवाड्याचे राजपूत आहेत त्यांच्यासाठी ही स्मशानभूमी म्हणून आहे. फक्त ते इथे त्यांचे अंतिम विधी करू शकतात. इथे फिरत असताना मला माझ्यासारख्याच खूप फिमेल सोलो ट्रॅव्हलर्स भेटतात. मुलींचा ग्रुपही भेटतो. त्यांच्याशी गप्पा मारताना लक्षात आलं की त्यांची अशी कंप्लेंट आहे की जेव्हा ते फिरत असतात तेव्हा त्यांना क्लीन आणि हायजेनिक वॉशरूम लवकर नाही सापडत. तर त्यामुळे मी त्यांना वुलू फाइंडलू ॲप सजेस्ट केलं. आणि हे ॲप जेव्हा त्यांनी डाउनलोड केलं तेव्हा त्यांना आणि मला आम्हा दोघींना पॉईंट्स मिळाले. आणि हे पॉईंट्स मी वेगवेगळ्या प्रॉडक्टसाठी रिडीम करू शकते. तर त्या ह्या ॲपवरून त्यांच्या जवळचंच क्लीन आणि हायजेनिक वॉशरूम शोधू शकतात. मी माझे पॉईंट्स एन्जॉय करते. हाय इंदू. सो इंदू माझ्यासोबतच हॉस्टेलमध्ये राहते. तो आम्ही आलो आहे जनता स्वीट होममध्ये काही स्वीट ट्राय करायला. तो आम्ही जोधपुरी घेवर ट्राय करतो आहे. आता कसं लागते बघूया. मस्त अशी मलाई आहे त्याच्यावरती आणि खाली घेवर आहे. मला हे घेवर खूप आवडलं आहे यार. मस्त ट्राय. सो आजही माझ्या हॉस्टेलवरती मस्त असं लाईव्ह म्युझिक आहे. पण आज लाईव्ह फोक म्युझिक आहे. त्यामुळे ते एन्जॉय करतच मी माझी संध्याकाळ घालवणार आहे. मी ज्या हॉस्टेलमध्ये राहते ते हॉस्टेल चूज करण्यामागचं एक सगळ्यात सुंदर कारण म्हणजे इथला व्ह्यू. हा रूफटॉप एरिया आहे आमच्या हॉस्टेलचा आणि इथूनच मेहरानगड फोर्ट दिसतो आणि पूर्ण जोधपूर सिटी दिसते. उमेद भवन पॅलेसमध्ये एंटर केलं नाही आणि मला मोर दिसला आणि तोही एवढ्या जवळ. उमेद भवन पॅलेसमध्ये एंटर केल्या सुंदर मोर बघितल्यावरती मी तिकीट काढायला गेली. सो 60 रुपीज तिकीट आहे. तर चला बघूया उमेद भवन पॅलेस. ह्या पॅलेसच्या बाहेरच विंटेज कारचा डिस्प्ले आहे आणि पहिली कारच इथे रॉल्स रॉयसची फॅन्टम 1 आहे 1927 मधली. हा काय विंटेज लुक होता यार त्या कारचा. आपण आता त्या एरियामध्ये आहोत आणि इथला एरिया त्यांनी हॉटेलमध्ये कन्वर्ट केला आहे. इथे सगळे रूम्स आहेत
आणि ह्याला बांधण्यासाठी 15 वर्ष लागले होते, जिथे 3000पेक्षा जास्त लोक काम करत होते हे बांधण्यासाठी. तर तिथे पर नाईट 40,000 to 50,000 रुपीज स्टे आहे. तर मी विचार करत होती की एका रात्रीसाठी कोण 50-60 हजार रुपये देत असतील, म्हणजे देणारे देत असतील. आणि असं म्हणता म्हणताच मला बाहेर काही गाड्या दिसल्या, तिथे एंट्रन्स, म्हणजे इथून एंट्रन्स बघू शकता. मी बघत होती आणि काही लोक आले आणि माझी आतून खूप इच्छा झाली त्यांना जाऊन विचारायची की हॅलो सर, सो डू यू हॅव किडनी or just lost for one night? So per night 1 kidney? Oh, that's the cost. Okay. उमेद भवन पॅलेस बघितल्यानंतर मला आता प्रॉपर राजस्थानी थाळी खायची आहे. त्यामुळे मी काल आल्यापासून लोकांना विचारते, तर त्यांचं म्हणणं आहे की जिप्सी हॉटेल नक्की ट्राय कर. त्यामुळे मी जिप्सी हॉटेलला जाते. तर मी इथे आली आहे, ती थाळी घेतली आहे मी. ही थाळी 500 रुपीज पर पर्सन आहे. 36 आयटम्स आहेत या थाळीत. बाजरे का रोटलो, पराठा, केसर सांगरिया, दाल बाटी चूरमा, ढोकळा, कचोरी, वेगवेगळ्या भाज्या ज्या राजस्थानी स्टाईलच्या आहेत. नंतर केसर सांगरिया म्हणतात ह्याला. नंतर चटण्या राजस्थानी स्टाईलच्या. ओव्हरऑल राजस्थान माझ्या ताटात आलं असं वाटतं. मी तरी बऱ्यापैकी आयटम संपवलेत, थोडेफार राहिलेत. मला एवढं खाल्ल्यानंतर खरंच आता झोपायची गरज आहे असं वाटतं. हां बस. इथे जवळच तुळजी का झालरा बावडी आहे, जी एक स्टेपवेल आहे, जी माझ्या हॉस्टेलपासून हार्डली 5 मिनिटाच्या चालत अंतरावरती आहे. तिकडे चालली आहे. शहराच्या मध्येच ही अशी विहीर आहे. त्या आजूबाजूला इतक्या शिड्या आहेत आणि इथे मुलं येऊन पोहतात पण. दिसताना असं वाटत असेल की एवढी खोल नसेल, पण ही खूप खोल विहीर आहे. मी आज माझी मस्त अशी संध्याकाळ घालवण्यासाठी आली आहे कायलाना लेकवरती. पण ॲक्च्युअलमध्ये मी सनसेट बघायला आली होती, पण आज सन आलाच नाही सेट व्हायला. बट मस्त इथे संध्याकाळ घालवायला आवडेल. जर सनसेट असता तर अजून मजा आली असती, पण ठीक आहे, चलत आहे. गुड मॉर्निंग गाईज. आज आहे 3रा दिवस आणि आज आम्ही निघालो आहे बिश्नोई विलेज सफारी करायला. तर ह्याच्यासाठी तुम्हाला आधी 1 दिवस आधी बुकिंग करावं लागेल. तुम्हाला जीपसाठी 2000 रुपीज पे करावे लागतील. तुम्हाला ते घेऊनही जातात, अख्खं गाव दाखवतात आणि मग तिथून तुम्हाला परत तुमच्या जागेवरती येऊन सोडतात. ही प्रॉपर जुनी घरं आहे त्यांची. ह्यांना बघून मला माझ्या गावची आठवण येते. अजूनही माझ्या गावी अशीच घरं आहेत, काही कौलारू. त्यांनी मला पूर्ण राजस्थानी तयार केलंय. खम्मागणी खम्मागणी काय मस्त रंगीबिरंगी पगडी आहे, मला खूप आवडली आहे. आता आम्ही आलोय इथल्याच गुड्डू गावात, जिथे दरी बनवतात. म्हणजेच एक प्रकारचं कार्पेट येते, म्हणजे कार्पेटसारखा वापर असतो, पण ह्याचं नाव आहे दरी. तर ते कसं बनवतात ते दाखवतात ते. मला हेच त्यांना बनवायला 15 दिवस लागलेत आणि एवढूसा भाग बनवायला त्यांना आरामात 1 दिवस जातो, एवढूसा भाग बनवायला. सो असं करत करत ह्यांना 15 दिवसात हे एवढं एक कार्पेट त्यांनी बनवलं, म्हणजे दरी बनवली आहे ॲक्च्युली. आणि हा त्यांचा बिझनेस, म्हणजे हे बनवायचं काम त्यांचं आरामात 700 वर्षांपासून चालू आहे. मला मजा येते सगळं करायला, कारण हा अनुभव फक्त मला इथेच मिळणार आहे, बाकी कुठे नाही मिळणार आहे मला हे सगळं ट्राय करायला किंवा काय. त्यामुळे ह्या ट्रिप्समध्ये मला ही गोष्ट फार आवडते. त्यांच्याकडे कारीगर कमी झाले, ते बोलतात तुम्ही पण जॉईन व्हा. मी माझा वाडगा बनवला आज रात्री. मंचाव सूप मी ह्यातून पिणार आहे. सूप एकदम बढ़िया तोंडाला वाढू शकते. दाखवू का? दिस इज माय माउथ चिप्पी. मस्त अशी बिश्नोई सफारी एन्जॉय
आहे शाही समोसा सेंटरमध्ये इथले फेमस मिरची वडा ट्राय करायला, जे मी पहिल्या दिवसापासून ट्राय करायची वाट बघते पण मला मिळतच नव्हते. चटपटीत मसाला आहे पण मस्त आहे. आधी थोडंसं असं क्रिस्पी लेअर लागले आणि त्यात हळू चटपटीतपणा लागला. दहीवडा आहा, खूप मस्त स्पॉन्जी वडा आहे, मस्त आहे ॲक्च्युली, मला खूप आवडला. मिरची वडा, दही वडा आणि आता रबडी. एक रंग दो भय एक रंग. सो गाईज, ही होती माझी 3 दिवसाची ट्रिप इन जोधपूर. आय होप तुम्हाला आवडली असेल. मला तर फार आवडली आहे, मला खूप मजा आली आहे. म्हणजे इथली काही ठिकाणं चालत जाण्याच्या अंतरावर होती, त्यात इथे ब्लू सिटीमध्ये वॉक घेणं म्हणजे पीस, खूप मजा येते. आणि त्यात जोधपूरची लोकं. आजच्या सफारीमध्ये तर मला एवढी मजा आली लोकांशी गप्पा मारायला. नंतर मी जेव्हा वॉक घेत होते तिथेही खूप मस्त वाटत होतं. आणि मुलींना सजेस्ट करेन की मस्ट ट्राय प्लेस आहे, कारण मला इथे थोडंही असं काही वाटलं नाही की जाऊ नको जाऊ. बट जोधपूरला नक्की या. आणि इथली लोकं खूप हेल्पफुल आहेत, म्हणजे कुठेही तुम्हाला असं अनसेफ नाही वाटणार. कारण रात्री मी राऊंड मारत होती तरी मला कुठे असं अनसेफ नव्हतं वाटत. तर आता आपण पटकन बजेट ब्रेकडाऊन बघून घेऊया. तर माझे इथे स्टेचे झालेत 1116 रुपीज. माझे जेवणाचे झालेत 1965 रुपीज. माझा इतर खर्च झाला आहे 1779 रुपीज. माझं टोटल बजेट झालं आहे 4860 रुपीज. सो 5000च्या आत कंप्लीट केलं आहे मी जोधपूर. आणि हो, घराबाहेर असताना वॉशरूमला जायचं टाळू नका. वुलू फाइंडलू ॲप डाउनलोड करा आणि वापरा. त्याच्यात तुम्हाला 365 रुपीजमध्ये वर्षभराचं सबस्क्रिप्शन मिळेल. तेवढंच नाही तर टाटा AIGचं 50,000 रुपीजचं फ्री हेल्थ इन्शुरन्ससुद्धा मिळेल. त्याच्यासोबत पीरियड ट्रॅकर, थर्स्ट रिमाइंडर हे फीचर्ससुद्धा मिळतील. त्यामुळे त्या ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन डाउनलोड करा. आणि भाटूपाला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर जाऊन सबस्क्राईब करा. आणि ह्या ट्रिपमधलं तुम्हाला कुठली गोष्ट असं बघून करावीशी वाटली ते कमेंट करायला विसरू नका. आणि मी जर आवडत असेल तर मला इंस्टाग्रामवरती फॉलो करायला विसरू नका. धनश्री 29. बाय बाय.